Pastu. Nika. Oh. England lagi lu tu. Kuda. England, England. Ada kosalah. 3000 ton berpan lagi guru. Bapre. Yang mana kosalah? Ada Kashmir macam samda apa nak spoiler la berpan. Tujuan. Ayo. Mak, ada sur. Tu kuda kita tuan kalau dah. Ini Chardal, Chardal. Chardal. Tiga kosalah world wonder. 50000 ton world wonder. Bapre. Makai. Kosalah. Rajasthan mau disamde, apa itu modal kosong leli? Kacau dupat pelalai waktu samda. Ada adura tulah sangko, kosong yang maite ka? Biasa syarjah mudun pira doto. Pirta, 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 eka mahal mati kelo. Asa? Kita disini mau naik bonus pergi. Asa kelo tika zavar. Puri sama kelo? Ayo naik. Ya puri sih udin nanti. Yanglah. Ayah, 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 ayah. Kacau stupid ki. Tadi cepat tu lek mana suka otak. Tumaran hey. Pinky naik di pentas. Ni mana sorry uncle. Tapi apa nak kena? Kamu? Ni mana lah? Eh, ni uncle lah auntie. Aduh, kalau di sana tu dulu orang bagai sahaja. Aduh, di sana tak jauh tu deh. Kasa aja. Naik terbang. Sanggup apa ya? Ha? Masih support pun tu saja. Kosa? London mana tu England lah? Ha? Sakari sasa birai lagi kan? Mama? Morning walk sisa ya? Halo, haji pas. Halo, Sakari. Ha? Asa talat gilu? Ha? Thoda dur gilu? Ma? Tuh eka gharat ni ek bai manai. Ar England ki bai? Ah, bai mana ni ya pe angger? Ha? Maka? Ma? Asa ar gilu? Ha? Bai mante? Short kada ki? Ayo, England ki bai mana dit manli? Ha, re ti English bolli pon isara kan lamala? Ha? Mak kami lagi sokong sekali loh. Hah. Malam mana kami perasan ni? Ayo. Orang ni mau ni perasan kan? Hah. Mak. Mak mana lagi pun ini? Hah. Banyak kan? Ayo England siapa yang marah di mana ni? Arah naik. England boleh. Polis ada pada malah. Hah. Mak. Mak. Banyak kan lagi? Hah. Udah mandi kau sih? Hah. Dan pada di. Ayo ukur salah tu. Ayo mak kagak hari England. Arah. Hari orang ni mau ni perasan kan aja? Hah. Mak. Malam malam kaya ini perisai, ha? Binti lagi tu di, ha? Apa yang dar dar tu di? Ayo, kaya orang kaya mai, ha? Jauh jauh mana kuda bayi mana ni, ha? Lase balik ya terus. Ada kaya lakos, sudah mai terai mi sang mala. Mana nak kesang orang lalu, ha? Kuda mana ni? Hey Tommy, ha? Tommy ikut kala sabar kasar, ha? Di mana mana orang kuda bayi mana ni? Kamu ni? Hey bok. रोज दूध नहीं पीशी तो रसा दीशी अरे राजा ते इंग्लैंड की पाई तू पूरा करूं आसा सांगू का ही राजा आ आता मित्र मनु तूला सांगी था आता तू गाँव पर कौन मनु बोला पूरा वर्षन अस्तर अरे पूरा ना स्टैंडर्ड नहीं ये अरे कहाँ है आपकी खानदान अरे आपकी तुमची कसली परंपरा मजा आजा अरे मजा आजा ये बोला असला भारी होता मजा आजा ना असला मोटा वाला बंदा असला मोटा की विचार उसने वो अरे मजा आजा जा वाला जा मागू नशी रेलवे दाची दुरुक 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 एकदा आजा सा धोखला होता रेलवे दाची की दुरुक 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 आजा की धोख मर जानी आजा खोलना आजा ने दरवाजा उगलना और पीछा पीरे में गए थे आप उड़ो और तेरे साथ जब ना मोटा वाला तब मजा कोई हम चाहते नहीं जलाने वाला बंदा क्या वाला बंदा हम चाहते नहीं वाला मोटा वाला बंदा ऐसा वाला ऐसा हाँ माच्या दारा तुम वास्तु सोल डांस भी हाँ हाँ माच्या दारा तुम वास्तु सोल हाँ चालक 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 जाए तो नहीं हाँ पुरुष गए उन्हें वापस नहीं गए सर रक्का बोला मोटा वाला अरे ये बोला मोटा वाला नहीं पर माता आजा लोए भारी ओसला भारी अरे लोए भारी मुझे अबुआ ऊंचा मानुष बुले सांको ये बोला ऊंचा मानुष कासा हाथा नहीं पंक्ता थंग वाला मैं आम से आजा बुद्धा बुद्धा होता हाँ से आजा ये बोला लंबा हाँ मैं इसमें सब एक काम तो उड़े काम नहीं करा जाता नहीं पर माता आजा लोए भारी ओसला अरे लोए भारी मुझे का ईमान सलवार था आयो ओसा ऊंचा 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 क्यों उन दाई था आप बड़े बैठे क्या था पर आपका चले ठीक हूँ अरे नहीं रहा शब्द से क्यों ना को आपका चेचा दोन बोटा खाली मुझे आपका चेचा दोन बोटा खाली ईमान सलवार था इस तमन रहला मैं मुझे आपका चले ओसा को तो वही ना पूरा ओसा आएगा म तेरे दोन मोटर खाली। अरे आप रहा? तेरे हो गया? निकालो तो। आजकल चिकनी ये उड़ी फैन का है। कैसा नहीं आता करने? अरे मुझे कोटा तो सुनाई देगा ना? काबर?
आमचे रोळे सर म्हणत होते का ऑक्सिजन शिवाय माणूस जगू शकत नाही. बरोबर आहे, मी ते शिकलो. अरे मी ऑक्सिजन नाही जगत आहे. बरोबर आहे. आजकालची गाणे काय म्हणते माहिती आहे? माझं जिराव वजन तू हो. अरे इथे वजन ऑक्सिजन पाहिजे तर तू कुठून आली? अरे काय गाणे ते चाललंय रे. बरं ते जाऊ दे. आपण ज्या कामासाठी जमलो ना ते झालं पाहिजे. आपल्याला गाव बाईकडे जायचं का नाही? गावच्या महोत्सवासाठी कोण राहिला? अरे जाऊ दे आता बाईकडे जाऊ. पण जाऊ दे आपला माझा ऐक. आपण तिथे गेल्यानंतर ना बाईकडे आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे. आपलं इम्प्रेशन पडते सूट बूट काय आपलं इम्प्रेशन बन तुझ्याकडे पाहिलं पीठ माझ्या. आणि आपला माझा वागरच तसा असं जाऊ दे आपला माझा ऐक ना जरा. आपण तिकडे गेल्यानंतर बाई म्हणणार कोण आहे तिकडं? तुला घेत म्हणायचं मी आहे उजू. मला का जाणार? हिंदी कोण शिकवायचं तुला? मातंकर सर. मातंकर हे झोपायचा का मग तू? अरे तसं नाही, मातंकर सुपर इंग्लिश शिकवायचे. मग पण नाही का माझी सेमी हिंदी होती. मी तेच तिकडं कोण? अरे तसं नाही जाऊ दे. मी तिथे गेल्यानंतर मी म्हणणार कोण आहे तिकडं? तुला घेत म्हणायचं मी आहे उजू. असं हा कोण आहे तिकडं? मी आहे उजू. लय सोपी रे मला लवकर समजा. कोण आहे तिकडं? मी आहे उजू. तुला म्हणायचं होत लय जाय बघ बघ आता तू एकदा बघ. हा कोण आहे तिकडं? मी आहे उजू. सोपी चल आता आता बाईकडे बाईकडे जायचं म्हणजे उशीर कशाला. चल काय तोटे नोंदे करते आपला बोला बोला तुला म्हणायचं होतं कड्या. म्हणायचं होतं तर म्हणलं का नाही मग? तू कोण आहेस तिकडे पहिले सांग देते ना. तुला म्हणायचं होतं ना. जाऊ द्या आता. पण एक एक मिनिट तुम्ही कोण आहात भाई? आमचा परिचय नाही तुम्हाला? आम्ही आमचा परिचय करतो बघा. तुमच्या ग्रुपीने यांच्या ग्रुपीने गावच्या ग्रुपीने माझ्याकडे एक बंगला आहे. तुमच्या ग्रुपीने यांच्या ग्रुपीने गावच्या ग्रुपीने माझ्याकडे 12 बंगले आहे. नाहीतर तुमच्या ग्रुपीने यांच्या ग्रुपीने गावच्या ग्रुपीने माझ्याकडे 2 ट्रॅक्टर आहे. तुमच्या ग्रुपीने यांच्या ग्रुपीने गावच्या ग्रुपीने माझ्याकडे 24 ट्रॅक्टर आहे. तुमच्या ग्रुपीने यांच्या ग्रुपीने गावच्या ग्रुपीने माझ्याकडे 5 एकर शेती आहे. तेही बागायची. माझ्याकडे 12.5 एकर शेती आहे बागायची. बापा लय फोटो सोडायला लागलाय. तुमच्या ग्रुपीने यांच्या ग्रुपीने गावच्या ग्रुपीने माझ्याकडे एक बायको आहे. माझ्याकडे 12 बायको आहे. काय पुरा म्हणून वस्कन पुढे जायचं नाही असा तोंडावर पडत असतो. अरे असं एवढ्या कार्यक्रमात काही बोलायचं नसतं यार. आपला मोठा इम्प्रेशन. अरे आपला का तुम्ही मी काय म्हणतो बाई मग आपल्या घरी मग आपल्या गावात कार्यक्रम होता. तुम्ही या म्हणलं कार्यक्रम. एक मिनिट अबुरा आता काय झालं? कसं बोलायचं असतं कड्या? तुला माहित नाही कसं बोलायचं असतं बाईची. आता काय झालं? मी भरून दाखवतो बघ बाई आमच्या गावात कार्यक्रम आहे. मी म्हणलं तुम्ही या का आमच्या प्रोग्रामला. काय काय माणूस आहे तू? काय काय शिस्त वगैरे आहे का नाही तुला? काम काम काय लाज वगैरे वाटते की नाही? गावाची आपण घालवली तू असं बोलत असते बाई. तुम्ही गावाला असं बोलत असते काय वाटणार का बाईला? सरळ बाई आल्या माणूस आला कसा बाई गावाला असं बोलत असते असं. थांबा थांबाला गावाला जाऊ दे. तुझ्या बायकोला सांगतो काय पराक्रम गाजवला तू. मी सांगतो सरळ हा माणूस गेला असता आणि बाईच्या मध्ये वाटून म्हणतो. त्यांनी एकदा केलं मी कानफडच वाजवली. नाही हो बाई तसं नाही. कसं याला मारायची आदत तुम्ही किती मार खाले सांगू का? मागच्या महिन्यात ना आमच्या गावच्या महादेवाची आई मिळली. हे तिथं गेले जवळ आले आणि मग ते कसं नको राहलो रे महादेव. तू एक थोडी आई होती माझी आई होती सगळ्या गावाची आई होती. मग त्याच्याच दुसऱ्या आठवड्यात का नाही एका रामाची बायको मिली. हे तिथं जाऊन म्हणते याला पळाले काय म्हणते ए राम्या नको लावलं रे तुझी एक त्याची थोडी बायको होती माझी बायको होती सगळ्या गावाची बायको. खाल्ले माझ्या सांगितलं त्याचा आहे का हा कसा मारता गोष्ट बघा. सांग ना तू आता सांग. तुम्ही मागच्या महिन्यामध्ये गावामध्ये लग्न होतं पीठ मागे पत्रिका असून चालला जेवायला जेवायला गेला मग लग्नामध्ये असा बायाचा असा झुन बसून होता. गेला तिथं आपलं इम्प्रेशन झालं इम्प्रेशन गेला
मति तलाक लाजित करला उकाने घेऊ का उकाने घेऊ का कोणी जित करी तरी आपला उकाने घेऊ का उकाने मग घेतला मग यांना उकाने म्हणतो कसा नाही म्हणता म्हणता झाल्या पार चुका नाही म्हणता म्हणता झाल्या पार चुका वसलावचं नाव घेतो द्या एक एक मुका असे मारायचे दोन दिवस अजी भाई तुम्ही असे करणार का कसली आता भाई मार खाना आमच्या गावात एक कनक चंपा नावाची एक नंबर देखणी पोरगी होती देखणी गुरुवारच्या पदार आले ती कोणी जायचा का नाही हे मोरतंबाच्या पदार तिला आडव झालं आणि म्हणते कसं ए चंपा माझा तुझ्यावर जीव जळलाय सांग तुम्हाला हे मशीन का नाही चंपाने अशी चप्पल खाल्ली मारली थोबळ्यात हे म्हणते कसं ए चंपा तुम्हाला रागाने मारलं की मस्करी केली आहे चंपा म्हणते हे मूर्त्या मी तुला रागाने मारलाय मस्करी नाही केली आहे हे म्हणते का कोण त्याच्यावर मग ठीक आहे मला मस्करी आवडते नाही असा मार्ग आहे बरोबर आहे आपल्या लहानपणीपासून सवय आहे आपल्याला तसं आपल्याला तसं पडत नाही तुम्हाला सांगतो आपल्यासारखा भोळा माणूस तुम्हाला भेटणार नाही आपल्यासारखा भविष्य पाहिणारा भेटणार नाही मी गावात तुम्हाला खूप भविष्य पाहिजे तुमचं पाहिजे नाही मग तो पण गावामध्ये खूप पाहिजे तर एक दिवस काय झालं मंद आली अशी आली म्हणाली मला भी शिकवा ना भविष्य पाहायला मी म्हटलं ठीक आहे खूप सोपी असते ती खूप जीत करायची मला शिकवा मला शिकवा मी म्हटलं शिकून दे काय विषय आणि मग मी तिला म्हणलं हे बघ डोळे बंद कर आणि गाल सांगतो ती म्हणाली नको काय कॉपी बिपी घे सांग मी म्हणलं बघ शिकली का नाही तू भविष्य बघायला लय सोपी असतं म्हटलं भाई लय सोपी असतं असा आपला माणूस आहे म्हणून म्हणलं मी तुम्हाला तुम्ही आमच्या गावाला या एकदा एकदा फक्त तुम्ही आमच्या गावाला भेट द्या त्या कार्यक्रमाला तुम्ही फक्त एकदा हजर व्हा आमच्या त्या रिधोराच्या गावामध्ये सर्वोदय विद्यालय रिधोरा नावाची शाळा आहे शाळा विचारूच नका त्या शाळेला तुम्ही भेट द्या अहो मी या आपण मिळून जाऊ भेट देऊ आपण अहो इतके चांगले मास्तर आहे का बोलूच नका बोलूच नका अहो मास्तर मास्तर का मास्तरच आहे आम्हाला काय अग्रह सांगू देणं काय लागतो सांग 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 मी सांगता सांगता आपणच मारते बरं सांग आमच्या शाळेमध्ये विज्ञानाचं पुस्तक न हाती घेता विज्ञानाचा प्रत्येक प्रयोग विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष करून दाखविणारे तसेच विद्यार्थ्यांना धूम्रपान निषेध ठेवणारे विद्यार्थ्यांसोबत हसून बोलणारे आमचे लाडके माननीय श्री लोळेसर आहे ओ मॅडम ते त्याचबरोबर बघा तुम्ही बघा एक गणित दहा दहा उदाहरणाने शिकवून देणारे एक गणित कमी असते का गणित नावाच्या जंगलामध्ये सूत्राची बंदूक घेऊन फिरणार गणित आता आम्ही त्याला बादशाह म्हणतो आम्ही सांगतो आम्ही म्हणतो शाळा मुख्याध्यापक असून शाळा सर्वांना हाती घेऊन अशी स्वच्छ ठेवणारी स्वच्छ तुम्ही यात पान नाही दिसणार तुम्हाला काय सांगू तुम्हाला असे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री काळे सर तुम्ही यातच या सर्व जगाचा नकाशा मुखपट ठेवणारे आमच्या भारतातील सर्व नद्यांची माहिती ठेवणारे सर्व डोंगरदऱ्या माहिती ठेवणारे सर्व पर्वतांची माहिती ठेवणारे आमचे माननीय श्री किरटकर सर आहे बघा तुम्ही आहे का आता हिंदी काय शिकवतात हिंदी आता तुम्ही विचारू हिंदी ऐकलीच असेल हिंदी त्याची सेमी होती पण मी फुल इंग्लिश शिकली हिंदी शिकू ना मला हिंदी काय शिकवायचे एखादी चॅप्टर नाही समजला दहा दहा उदाहरण देऊन शिकवायचे दहा दहा उदाहरण व्याकरण तर त्यांचं असं पक्क सोडून द्या आणि इतिहास तर विचारूच नका दिवस रात्र तारीख डेट सण सगळं सांगायचे असे आमचे श्री माननीय श्री मातंगर तसेच आमचे लाडके सर्व विद्यार्थ्यांना हसविणारे सर्व खेळांमध्ये विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रोत्साहित करणारे आमचे लाडके कोणतीही परीक्षा घेणारे मधामधात कोणतीही परीक्षा घेऊन त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम स्वतः ठेवणारे विद्यार्थ्यांना हसवीत ठेवणारे आमचे लाडके म्हणून श्री धोत्रे सर आहे तुम्हाला सांगू का हे तर शिक्षक झाले आमच्या शाळेतले बाबू
बाबू काय बाबू सर तुम्हाला सांगतो ना नेहमी कामात व्यस्त असणारे शाळेतील प्रत्येक लिखापडीचे काम पूर्ण करून ठेवणारे असे कामळे बाबू आहे हा सांगू तुम्हाला तसेच मुलांना कोणत्याही कामासाठी प्रोत्साहित करणारे विद्यार्थ्यांच्या कोणत्याही प्रयोगामध्ये सायन्सच्या कोणत्याही प्रयोगामध्ये सहभागी असणारे सायन्स लॅब मधलं सर्व साहित्य त्यांना माहीत असते असे आमचे नारके मुलांना प्रोत्साहित करणारे मुलांकडून साथ देणारे नेहमी मुलांची वाहवा करणारे आमचे नारके माननीय श्री बहुरे बाबू आहे हे तर शिक्षक झाले बाबू झाले चपराशाचा आहे चपराशी पण आहे का अरे कशी गोष्ट करा शाळा म्हटल्यावर चपराशी नाही आमची शाळा मला सांगतो सकाळी 9 वाजता शाळेमध्ये होत 9 वाजता पाणी मारून झाडून वर्ग स्वच्छ करून बेंच लावून विद्यार्थ्यासाठी ठेवणारे तसेच सर्व साफसफाई करणारे बेंच पुसून ठेवणारे वर्गांची साफसफाई नीटपणे करून ठेवणारे विद्यार्थ्यांना मदत करणारे कोणत्याही कामात कोणत्याही कार्यक्रमात विद्यार्थ्यांची मदत करणारे पांडुभाऊ बावने भाऊ इजारे भाऊ हे चपराशी आहे मला सांगतो तुम्ही या फक्त तुम्हाला भेटून दाखवतो अहो आमची शाळा इतकी चांगली इतकी चांगली इतकी चांगली का लयच चांगली मला सांगतो तुम्हाला असेल ना तुला काय बुद्धी आहे आवरा मग आपण याची आज बुद्धीच तपासू माझी बुद्धी माझी काय सोड रे माझी बुद्धी अरे भाई आता आपण याची बुद्धीच तपासू मी एक प्रश्न विचारतो साईडला इकडे विचारा इकडे वा विचारा विचार मी तुला आज 2 कोंबड्या दिल्या उद्या 2 कोंबड्या दिल्या परवा 2 कोंबड्या दिल्या सांग तुझ्याकडे किती कोंबड्या झाल्या थांबा तुम्हाला विचारलं अरे काय नवीन फॅशन आहे काय आपला एंटी नाही कवरेज पकडलं पाहिजे उत्तर आलं पाहिजे अरे तू एंटी ना उभा केला ठीक आहे पण उत्तर तर सांग तर आता मला प्रश्न कळला मी डबल मी तुला आज 2 कोंबड्या दिल्या उद्या 2 कोंबड्या दिल्या परवा 2 कोंबड्या दिल्या सांग त्याकडे किती कोंबड्या झाल्या दस रुपया सात अरे सात कशी आहे पुन्हा एकदा विचार तुम्ही नीट लक्ष द्या आज तुला 2 कोंबड्या दिल्या उद्या 2 कोंबड्या दिल्या परवा 2 कोंबड्या दिल्या सांग त्याकडे किती कोंबड्या झाल्या सात अरे बाई कस याच थांबा एक्झाम्पल मी चेंज करून सांगतो आज मी तुम्हाला 2 चॉकलेट दिली आणि उद्या पण 2 चॉकलेट दिली आणि परवा पण 2 चॉकलेट दिली तुमच्या पैसे किती झाले सहा बरोबर असत आजी बाईची चॉकलेट बरोबर काढते नाही का तुले एंटीना कवरेज लवकर पकडते बायासाठी अरे बायासाठी एंटीना ठेवला का तुला सार्वजनिक आहे सार्वजनिक राजाबाई आपण पुन्हा एकदा विचार करू पुन्हा दिला आज 2 कोंबड्या दिल्या आज तुले 2 कोंबड्या दिल्या उद्या 2 कोंबड्या दिल्या परवा 2 कोंबड्या दिल्या सांग त्याकडे किती कोंबड्या झाल्या सात अरे कस अरे माझ्याकडे यादी जे कोंबड्या तिकडे कसला मी म्हणतो का अरे माझी बुद्धी पाहत झाली थांबा तुमची बुद्धी पाहत झाली काय बुद्धी पाहतो का काय विचारा विचारा माझी बुद्धी पाहत असले रिकाम प्रश्न नसते विचारायचे कोंबड्या ती चाकी प्रश्न कसा स्टँडर्डचा विचारचा कळलं अरे अँटिनाचं काम नाही आपण करत रे आम्ही बोलतो का मी काय म्हणतो मी प्रश्न विचारतो थांबा तुम्ही सांगा नीट आहे का उरलाचा दिवस होता बाजारात पैसे नव्हते जवळ पण आता मटण खायचं म्हणजे खायचं तर खायचं होतं मग काय निघलो थांबा थांबा तुम्हाला मटण खायला पैसे नव्हते कुठे झालेले कुठे पैसे आणले का भाड्या नाही आणला तुम्ही जाऊ दे माझा आहे का प्रश्न प्रश्न उत्तर आता तुम्हाला सांगा मी गेलो मग गुरुवारचा बाजार पैसे नव्हते
मला मी भले मित्र भेटले खूप चांगले मित्र मित्र म्हणले काय झालं काय काय नाराज तुम्ही ओढलं काय या पैसे नाही पण मटण काय चाललं तुम्ही काय जेणू करून दिले एकाला 500 रुपये दिले दुसऱ्याला 1000 रुपये दिले सांग माझ्याकडे किती रुपये दिले 1500 1500 झाले 1500 घेऊन गेलो मग बाजारात जाता मला 1000 रुपये पडले किती रुपये राहिले 500 रुपये 500 रुपये मग 500 रुपये घेऊन गेलो बाजारात सरळ गेलो पाकळ भेटलं 300 रुपयाचं शुद्ध नगस घेतलं मग आलो किती रुपये उरले मग कितीचं घेतलं तुम्ही 300 200 उरले तुमच्याकडे 200 घेऊन आलो मग मधामधीच मित्र भेटले आता 200 रुपये उरले काय घरी न्यायचे देऊन द्या वापस एकाली 100 दिले आणि एकाली 100 दिले तर मी त्याचे 500 घेतले त्याचे किती रुपये राहिले 400 रुपये राहिले त्याचे 1000 घेतले त्याचे 900 रुपये राहिले 900 400 किती रुपये झाले 1300 आणि मी बाजार किती रुपयाचा गेला 300 1300 किती झाले 1600 आता मला सांगा बाई आपण किती रुपये घेतले होते आधी त्यांच्यापासून 1500 मी घेतले 1500 झाले 1600 कसे हिशोब तुम्ही लागला सांगा सांगा माझा पण अँटिना उभा करून पाहतो काय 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 करू अरे काय राजा आयडिया होय बाईच परिचय नाही याची होय आपल्याकडे पाहिजे का उच्चारच नाही तुम्हाला डिक्शनरी नाही दिमाग नाही काय तुमचं सब कमी जाऊन अर कसं असं तसंच आहे ते जाऊ द्या कारण तुम्ही फक्त काळजी करू नका काय करसा माहिती का ते औषध सांगतो तुला खतरा सकाळी आता जा जेवण खावून करा झोपा डोक्याला काय त्रास देऊ नका सकाळी उठा अंग पाय धुवा साहेब या थोडे काही सरला येऊन विचारून घेतात ते उत्तर मिळवून देईन तुम्हाला काही काळजी करू नका ठीक आहे भाई तुमची मी काय ठीक आहे सांगा मग मला झालं ना बंद करून दे आधी 200 नोट ठेवून होती मग 500 देऊन होती त्याच्यानंतर 1000 देऊन आता सांगा कोणती उचल तुम्ही पण 1000 त्याच्या बापाने तरी पाहिली होती का या काळामध्ये 1000 पण मी काय म्हणतो तुमच्या तरी बापाने तिथे 1000 आणून ठेवली का रस्त्यावर हो पण तो प्रश्न आहे त्याच्यावरती येऊ शकते हा कसा विचार ना मग दुसरं दुसरं ठीक आहे आधी 200 होती मग 500 होती त्याच्यानंतर 2000 होती आता सांगा तुम्ही कोणती उचलचा 2000 असं आहे म्हणून आपला भारत मांग राहिला आता काय नाही भले लालची बाय भले लालचा 2000 आपल्यासारखा माणूस असतात काय गेले असतात आपल्यासारखा भला भला माणूस तिन्ही नोटा घेऊन गेले काय विजेता पण देत होता तिथे येतो होता.